जे आम्ही नेक्स्ट वीक शेड्यूल केल्ले आसा फ्रॉम 20th मे टू 22nd मे 10 AM to 5 PM एट गव्हर्मेंट हायस्कूल सुर्ला. सो हे जे फेसिलिटेशन कॅम्प आसा इट इज फॉर दी बेनिफिशरीज ऑफ सुर्ला विलेज, एस्पेशली अफेक्टेड फार्मर्स जे रिट पेटिशन 443 ऑफ 2004 हितून हायकोर्टान ऑर्डर जी पास केल्ली इन द इयर 2007. सो हे पेटिशन घातिल्ले विलेज पंचायत सुर्ला, सुर्ला ग्राम कृती समिती आणि 2 प्रायवेट पेटिशनर्स आशिल्ले. सो इट वॉज रिगार्डिंग फार्मर्स ऑफ सुर्ला अफेक्टेड बाय मायनिंग रिलेटेड सिल्टेशन आणि कन्सर्न कंपनीज वर वेरियस कंपनीज लाईक सालगांवकर अँड ब्रदर्स लिमिटेड प्रायवेट लिमिटेड, चौगुले, सोशिदादे फोमेंतो, DB बांदोडकर, VS टेम्पो अँड तिमळो प्रायवेट लिमिटेड. सो हे सगळे कंपनी जे आशिल्ले तेंच्यांनी तेंचे कॉम्पेन्सेशन डेपॉझिट केले बिफोर दी हायकोर्ट समवेअर इन द इयर 2007 आणि कोर्ट हॅड appointed the deputy collector and sub-divisional magistrate as the court commissioner in respect of this writ petition. So almost 3.4 CR was submitted before the High Court by the mining companies. And it was a direction, the court order दिली to various claimants of the Surla village की त्यांच्यानी claims before deputy collector घालपाचे आणि they have to get the compensation from the High Court. So आम्ही आता एक कंपायलेशन केला कारण इतले वर्सां हो मॅटर पेंडींग आशिल्लो, ऑलमोस्ट आता 18-19 इयर्स जाला आणि तितले क्लेम्स येवना फ्रॉम दी बेनिफिशरीज फॉर वेरियस रिजन्स. मे बी आता ते ओरिजिनल क्लेमंट आसा दे मे हॅव डिसीज, सो तेंचे लिगल एर जे आसा तांकां डॉक्युमेंटेशन खातीर खुबशी डिफिकल्टी जाता. सो आमी प्रोसेस स्ट्रीमलायन केला आणि वी वील बी हॅविंग द फेसिलिटेशन कॅम्प नेक्स्ट वीक 20th May ऑनवर्ड्स. सो आम्ही एक लिस्ट ऑफ डॉक्युमेंट्स केला विच विल सिम्प्लिफाय दी प्रोसेस अँड एट अ सिंगल पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट आम्ही सगळे क्लेम व्हेरीफाय करून वील बी एबल टू कम्युनिकेट टू हायकोर्ट. सो मेन जे डॉक्युमेंट्स आसा लोकांनी कंपायल करून नेक्स्ट वीक जे हाडपाक जाय ते आसा फॉर्म 1 and 14 आणि गव्हर्मेंट आयडेंटिटी प्रूफ. इट कॅन बी आधार, इलेक्शन कार्ड ऑर एनी वॅलिड गव्हर्मेंट आयडेंटिटी प्रूफ. तशेंच बँक डिटेल्स, कॅन्सल चेक और पासबुक फॉर IFSC अँड अकाउंट डिटेल्स. इन केस ऑफ डेथ ऑफ ओरिजिनल एप्लिकंट तेंच्यांनी डेथ सर्टिफिकेट प्रोड्यूस करपाची ऑफ ओरिजिनल क्लेमंट आणि लिगल एअरशिप डॉक्युमेंट किंवा जर सक्सेशन ऑर इन्व्हेंटरी डॉक्युमेंट जर केल्ले आसा ते तेंच्यांनी प्रोड्यूस करपाचे. इफ सच डॉक्युमेंट इज नॉट देर देन दे हॅव टू प्रोड्यूस इंडेमनिटी बॉन्ड. सो हो फॉर्मॅट आमी रेडी केला इंडेमनिटी बॉन्ड जो आमी पंचायतीन दवरला. दॅट फॉर्मॅट इज अवेलेबल एट विलेज पंचायत सुर्ला. सो लोकांनी हो इंडेमनिटी फॉर्मॅट चेक करून त्या प्रमाणे आपले डॉक्युमेंट रेडी दवरपाचे. इंडेमनिटी बॉन्ड फॉर्मॅट इट हॅज टू बी स्वर्न ऑन 100 रुपीज स्टॅम्प पेपर. ते सुद्दां आमी फ्लेक्सिबिलिटी दवरला. इफ पीपल आर नॉट एबल टू प्रोड्यूस दॅट स्वर्न बिफोर नोटरायज्ड, सो तशें आमी फ्लेक्सिबिलिटी दवरला. आवर मामलेदार वील फॅसिलिटेट फॉर एक्झिक्युशन ऑफ दी इंडेमनिटी बॉन्ड. तशेंच हे सोडून जर आनी कितें रेलेवंट डॉक्युमेंट आसा सर एप्लिकंटान प्रोड्यूस करचे. सो टोटली आमी जे आतां कॅल्क्युलेट केला ऑलमोस्ट 300 सर्वे सब डिविजनाचे कॉम्पेन्सेशन पेंडींग आसा आणि ऑलमोस्ट इट वील अमाउंट टू 16 lakh square meters अप्रॉक्सिमेटली with respect to which claims are pending. So हांव ही ऑपॉर्च्युनिटी घेता टू रिक्वेस्ट ऑल दी क्लेमंट. सगळ्यांक हांव रिक्वेस्ट करता की तेंच्यांनी ह्या फेसिलिटेशन कॅम्पचो बेनिफीट घेवचो कारण हो जो अमावंट आसा हायकोर्टान डेपॉझिटेड आतां ओवर टायम तो सिग्निफिकंट हितून ओवर टायम इंट्रस्टूय अप्रूव जाला. सो लोकांनी मॅक्सिमम बेनिफीट घेवन हे क्लेम करचे आणि वी वील ट्राय अवर बेस्ट टू एक्सपिडिशियसली डिस्पर्स दी अमाउंट. साधारण त्या टायमार कितलो अमाउंट कंपनीने कोर्टाक हय. सो अरावंड 2007 जेन्ना ऑर्डर जाल्ली तेन्ना ऑल दी कंपनीज डेपॉझिटेड अरावंड 3.4 crores of rupees एट दॅट पॉयंट ऑफ टायम एज कॉम्पेन्सेशन एज डिसायडेड बाय हायकोर्ट. आणि इट वॉज रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ डेप्युटी कलेक्टर टू टेक द क्लेम्स फॉर वेरियस रिजन्स. ते क्लेम्स पेंडींग उरले कारण डॉक्युमेंटेशन डिफिकल्ट जातालें. बट विथ इंटरवेन्शन ऑफ ऑनरेबल CM हू इज ऑल्सो ऑनरेबल मिनिस्टर फॉर मायन्स अँड जिओलॉजी, तेंच्यांनी सुद्दां खूब इंट्रस्ट घेवन इन्फॉर्मल डिस्कशन्स विथ द पंचायत अँड अदर बेनिफिशरीज. सो
इवन दे गेव अस डायरेक्शन की वी कॅन हॅव अ फेसिलिटेशन कॅम्प. सो त्याप्रमाणे प्रोसिजर स्ट्रीमलाईन केला रादर दॅन मल्टिपल डॉक्युमेंट्स. इवन जे इंडेमनिटी बॉन्ड आसा ते फॉर्मॅट सुद्दां आमी रेडी केला. सो ते लोकांनी चॅक करचे पंचायतीन आनी बेजीक डॉक्युमेंट्स जे फॉर्म 1 and 14 आसा, मागीर बँक डिटेल्स आसा, हे बेजीक डॉक्युमेंट्स गव्हर्मेंट आयडेंटिटी प्रूफ हे सबमीट करून क्लेम प्रोसेस खूप सिम्प्लिफाय केला. सिंपल क्लेम ड्युरिंग द कॅम्प सबमीट केल्या नंतर आणि काहीच ताका टेक्निकॅलिटीज ना. आमी क्लेम प्रोसेस करून इमिजिएटली वी वील रायट टू हायकोर्ट अँड कॉम्पेन्सेशन डिस्पर्स.